ती देवांची, संतांची ती थोर वाणी. इंद्रायणीच्या साक्षीने घडली भक्तांची कहाणी. शांत सुंदर गाव हे पावनभूमीची शान, जिथे घेतली समाधी ज्ञानोबारायांनी ठाम. मंदिराची रांग आणि भाविकांची ओढ, मनात भरते भक्ती आणि हरपते वेळोवेळ. प्रत्येक पावलात इथे श्रद्धेची जाणीव, संतांची वाणी आजही देते जीव. तुम्ही आलात का कधी या गावामुळे खास, येऊन पहा एकदा, इथे लाभेल आत्मविश्वास.